नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत दाल फ्राय करच पळोवया. आमकां जाय जिरे, मीठ, तूप, तेल, सुकी मिरसांग, वली मिरसांग, फण्ण पालो, लसूण, टोमॅटो, हळदी पिठो, मिरसांगे पिठो, सासव, आले, कांदो आणि कोथिंबीर पालो. तोरी डाळ बरी करून शिजवून खवल्यान एक पटी बरे करून मिक्स करून घेवका. मिक्स करून घेतील तोरी डाळ. कायलीत तेल घान तातूंत सासव घान घेवया. सासव पुटपुटील की तातूंत जिरे, तांबडी मिरसांग, वली मिरसांग, फण्ण पालो, लसूण आणि आले घान हे सगळं बरे करून भाजून घेवया. लसणीची जरा कलर चेंज जाल की हातूंत कापून दवरील कांदो घाल्या आणि कांदो बी तांबड जातपर्यंत भाजून घेवया. कांदो तांबड जाल की तातूंत हळदी पिठो आणि मिरसांगे पिठो घान हे बी सुमार एक अर्ध मिनिट भाजून घेवका. आता कापून दवरील टोमॅटो घाल्या आणि टोमॅटो जरा मऊ जातपर्यंत भाजून घेवया. टोमॅटो मऊ जाल की शिजवून दवरील तोरी डाळ घाल्या. हे दाल फ्राय दाट उरता. खूप दाट दिसल्या थोडे उदक घालून घेतले जाता. आता चवी पुरती मीठ घाल्या. वयल्यान कोथिंबीर पाले घाल्या आणि एक गजगज येवचे दिव्या. गजगज येईल की वयल्यान तूप घालचे आणि गॅस बंद करचे. दाल फ्राय शीता बरोबर जेवच्याक रेडी आसा. तुम्ही बी हे दाल फ्राय घरा ट्राय करून पळया. रेसिपी आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.